सगळीकडेच लॉकडाऊन आहे, जिम बंद आहेत. तर जिम बंद असले पण आपल्याला हेल्दी आणि फिट राहणे गरजेचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असंच काही होम वर्कआउट, बॉडी वेट वर्कआउट जो तुम्ही घरी ग्राउंडवर कुठेही करू शकता ह्याच्याबद्दल सांगणार आहे. तर ह्या वर्कआउटमध्ये तुमचा स्टॅमिना, तुमची अप्पर बॉडी, लोअर बॉडी, पूर्ण बॉडी ट्रेन होईल आणि खूप इझी आणि बेसिक वर्कआउट आहे जे तुम्ही केलेलेच आहेत आणि बऱ्याच वेळेला मी सांगितलेले पण. तर चला तर बघू ते कोणते वर्कआउट आहेत. कसं मंडळी, व्यायाम करताना करायलाच पाहिजे ना, बॉडी बनवायलाच पाहिजे. मी डीजे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तर आजचा विषय बॉडी वेट वर्कआउट, होम वर्कआउट. तुम्ही घरी कोणत्या प्रकारे वर्कआउट करतात आणि तुमची बॉडी हेल्दी आणि फिट राहील, एक शेपमध्ये राहील. तर आज ह्याच्याबद्दल सांगणार आहे. तर मेन वर्कआउट म्हणजे पुशअप, पुलअप आणि स्क्वॉट. हे बेसिक वर्कआउट आहे आणि खूप बेस्ट वर्कआउट आहे. तर ह्या वर्कआउटमध्ये तुम्ही 12 ते 20 रेप्स मारू शकता. म्हणजे आता पुशअप तुम्ही जर 12 मारू शकता, 10-12 मारत असाल तरी चालेल, 15 मारत असाल तरी चालेल, 20 मारत असाल तरी चालेल. पुलअप्स थोडे हार्ड आहे. पुलअप्समध्ये 10-12 पुलअप्स मारत असाल चालेल, पण 15 मारत असाल तर बेस्ट आहे आणि 20 मारत असाल तर हॅट्सअप. हे स्क्वॉट मारायचे आहेत आपल्याला 10-12, 15 किंवा 20 जे तुम्हाला जमतील तेवढे रेप्स मारा. आता पुशअप मारल्यानंतर लगेच पुलअप्स मारायचे आहेत, ते पुलअप्स मारल्यानंतर स्क्वॉट मारायचे आहेत. ह्याच्यामध्ये गॅप नाही घ्यायची किंवा रेस्ट नाही घ्यायची. पुशअप मारल्यानंतर लगेच पुलअप्स मारल्यानंतर स्क्वॉट. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू, मी तुम्हाला करून दाखवणारच आहे तेव्हा बघाल. आता इथे 12 ते 20 रेप्स मारा आणि याचे 3 ते 4 सेट मारा. आता हा वर्कआउट तुमच्या अप्पर बॉडी आणि लोअर बॉडी आहे, म्हणजे तुमच्या टोटल बॉडीसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि यात तुमचा स्टॅमिना पण वाढेल. तर हा वर्कआउट तुम्ही कुठे बाहेर जाण्या अगोदर, म्हणजे तुम्हाला जर कुठे बाहेर जाण्यासाठी तुम्हाला एक पंप पाहिजे असेल, बॉडीला जो पंप लागतो, म्हणजे वाटते ती टी शर्ट घाला किंवा शर्ट घाला आणि बॉडी अशी दिसते, यार काय बॉडी आहे याची, हा जर पंप पाहिजे असेल तर हा वर्कआउट बेस्ट आहे, हा रुटीन बेस्ट आहे. मी बऱ्याच वेळा ट्राय केलेला आहे आणि तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला नक्कीच खूप फरक दिसेल. चालतं ना वर्कआउट बघूया.
आय होप तुम्हाला वर्कआउट आवडला असेल. आता इथे तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता. जर तुम्हाला 3 ते 4 सेट नसतील मारायचे, तुम्हाला पटकन पंप अप खाण्याचे आणि तुमच्याकडे जास्त वेळ नाही, तरी तुम्ही एकच सेट मारू शकता, पण तो फेल्युलर पर्यंत असेल. म्हणजे पुशअप मारा फेल्युलर पर्यंत. जोपर्यंत तुमच्या ताकद आहे, स्टॅमिना, तोपर्यंत पुशअप मारा. लगेच पुलअप्स मारायला घ्या. पुलअप्स जोपर्यंत ताकद आहे, स्टॅमिना, तोपर्यंत पुलअप्स मारा. लगेच स्क्वॉट मारायला घ्या. हा तिघांचा एक फेल्युलर पर्यंतचा सेट तयार करा. एकच सेट मारा तरी तुमच्या बॉडीला खूप बेस्ट पंप येईल आणि वन ऑफ द बेस्ट वर्कआउट आहेत. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. लाईक करा, तुमच्या मित्र आणि फॅमिलीबरोबर शेअर करा, कमेंट करा की हा वर्कआउट आवडला का. नक्कीच ट्राय करणार आहात ना, ते पण कमेंटमध्ये करा. आणि असाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.